गावल्यांना नमस्कार. हे दिवसाचा शनिवार. माझ्या कामाच्या पुऱ्या शेड्यूलमधनं आज मला टाईम असा बऱ्यापैकी. आता वाजलेत 7:30, संध्याकाळचे 7:30. विशेष थोडं व्हिडिओ वेगळं, एकदम नवीन व्हिडिओ माझ्यासाठी, पण पहिलं एक्सपिरियन्स आहे टर्फ क्रिकेट. तर मी आज खेळत जातो आहे. गेले 7-8 महिने माझे भाऊकी थोडे मित्र माझ्या पाठी लागले. 7-8 महिने झाले टीममध्ये मी 7-8 महिन्यापासून आहे, पण खेळत नाही अजून एकरी मॅच. आज मला खूप हुरहुरी लिहिली आहे खेळाची, पोटातून वडी येतात खेळाचे. त्याच्यामुळे मी फोन करून सांगले मी येते म्हणून जागा ठेवा. खेळात गावतलं असं सांगले नाही, तर सगळं काम बी माझं झालेलं असं बऱ्यापैकी. माझ्याकडे आज थोडंसं टाईम असा 8 ते 11 असं खेळायचं असं. 7:30 झाल्यात मग अंधेरीक पोचायचं. आम्ही गोरेगावांना आता सुट्टो आहे. मधलं जर शेड्यूल असं तर माझं आता एक 5-10 मिनटाचं की 15-20 मिनटाचं तर माझ्या बाईकवर असताना दाखव गावला तर मी शक्य झालं तर दाखवेन, नाहीतर मी डायरेक्ट थंय पोचल्यानंतर व्हिडिओ परत चालू करेन. पण माझ्या लाईफमधलं पहिलं एक्सपिरियन्स आहे. मी असं कधी खेळत नाही असं याच्या आधी टर्फ क्रिकेट. बाकी इथं गावात तर काय पेट्याच्या बॅटीनसुद्धा आम्ही खेळलेले असो. तर ह्यो एक्सपिरियन्स कसो असतलो, काय असतलो, मी खेळतलो आहे, कसं खेळतलो आहे, आवड जातले, दांडके आवडत काय एक म्हाका माहिती नाही. कारण बऱ्याच म्हाका वाटतं लॉकडाऊनमध्ये आम्ही खेळलो 5-1 वर्षापूर्वी. थंयसून मी आज परत एकदा बॅट हातात घेतलं आहे. काय जातला काय एक म्हाका माहिती नाही. असं म्हाका ओव्हरआर्म खेळाक आवडतं, कारण खुला मैदान असता. टर्फ क्रिकेटमध्ये खूप नियम असतात, थडे काय असताला काय जाताला देवाक ठाऊक. तरी पण एक मजा म्हणून मी जाते. तर ह्याच्या पुढचा व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा. आणि तुम्ही कधी टर्फ क्रिकेट खेळला असतं तर तुम्हीच पण सांगा कसे नियम असतात, काय असतात, कसं काय खेळायचं असतं. मला त्याच्यातलं एक्सपिरियन्स अजिबात नाही. क्रिकेट खेळलो मी, मरणाचं खेळलेलो आहे. माझ्याकडे पारितोषिक ह्या आता खाबा उभा. पण टर्फ क्रिकेट म्हणायचं काय ह्या माझ्यासाठी नवीन असा. तर तुमका मी दाखवते माझ्या व्हिडिओतनं. तर आय होप तुम्ही माझा जो व्हिडिओ असतो त्याच्या पुढचा तर तुम्ही एन्जॉय करशात. चुकला माकला तर पायामुळा घालून घ्या.